देव मसीहा पाठवण्याचे आभेवचन देतो. सुरुवातीलाच देवाने मसीहाला पाठवण्याची योजना केली होती. मसीहा संबंधित सर्व अभिवचने पाहिले. आदाम व हवा याच्याकडे आले. हवेला एक आपत्य होईल, ते सापाचे डोके ठेचेल. ज्या सापाने हवेला फसवले तो साप सैतान होता. यानुसार अभिवचनाचा अर्थ असा होतो की मसीहा सैतानाला पूर्णपणे हरवेल. देवाने अब्राहमास असे वचन दिले की त्याच्याद्वारे जगातील सर्व वंश आशीर्वादित होतील. पुढे येणाऱ्या दिवसात मसीहा आल्यानंतर या अभिवचने पूर्ण होणार. तो प्रत्येक राष्ट्रातील प्रत्येक वंशातील लोकांचे तारण करेल. देवाने मोशेस वचन दिले होते की भविष्यकाळात तो मोशेसारखा संदेष्टा तयार करेल. हे मसीहाविषयीचे दुसरे अभिवचन होते जे थोड्या काळानंतर पूर्ण होणार होते. देवाने दावीद राजाला पण वचन दिले होते की त्याच्याच वंशातील एक व्यक्ती देवाच्या लोकांवर सर्वकाळ राज्य करेल. त्याचा अर्थ असा होतो की मसीहा हा दावीदाच्या घराण्यात जन्मास येणार होता. यिर्मयाच्या संदेशामध्ये पण देवाचे वचन होते की तो एक नवा करार करणार आहे. पण तो सिना डोंगरावर इस्रायल लोकांशी बोलला तो करार तसा नसेल. नव्या करारामध्ये देव आपल्या आज्ञा माणसाच्या मनावर लिहिल. लोक देवाला स्वतःकरता ओळखतील, ते त्याचे लोक होतील व देव त्यांच्या अपराधांची त्यांना क्षमा करेल. मसीहा हा नव्या कराराची सुरुवात राहील. देवाच्या संदेष्ट्यांनी पण सांगितले होते की मसीहा एक संदेष्टा, याजक आणि राजा असेल. संदेष्टा हा एक असा माणूस असतो की तो देवाच्या गोष्टी माणसाला सांगतो. देवाने अभिवचन दिलेला मसीहा हा एक पूर्ण संदेष्टा असेल. इस्रायली याजक लोकांच्या पापक्षमेसाठी पश्चाताप म्हणून देवाला होमार्पण करत होते. याजक लोकांसाठी देवाला प्रार्थना पण करत असत. मसीहा हा एक पूर्ण महायाजक असणार जो देवाला स्वतःचे पूर्ण बलिदान करणार होता. राजा म्हणजे जो लोकांवर राज्य करतो व त्यांचा न्याय करतो. आपला पूर्वज दावीद याच्या सिंहासनावर बसणारा मसीहा एक पूर्ण राजा असणार. तो संपूर्ण जगावर सर्व काळ राज्य करणार आणि प्रामाणिकपणे न्याय करेल व योग्य निवाडा करेल. देवाच्या संदेष्टांनी मसीहाविषयी बऱ्याच गोष्टी पहिले सांगून ठेवल्या होत्या. मलाकी संदेष्टाने भविष्य केले की मसीहा येण्याच्या पहिले एक महान संदेष्टा येईल. यशा संदेष्टाने पण भविष्यवाणी केली की मसीहा हा एक कुवारी मुलगीच्या पोटी जन्म घेईल. मिका संदेष्टाने सांगितले की तो बेथलेहेम नगरात जन्मास येईल. यशया संदेष्टा हाही म्हणाला की मसीहा गालिलमध्ये राहील, निराशामध्ये असलेल्या लोकांचे सांत्वन करेल आणि बंदीवानांना सोडवेल व तारणाची घोषणा करेल. त्याने हे पण सांगितले की मसीहा आजारी, आंधळ्या, मुक्या, बहिऱ्या लोकांना बरे करेल. यशया संदेष्टाने हे पण सांगितले की मसीहाचा विनाकारण छळ केला जाईल व त्याला नाकारले जाईल. बाकीच्या संदेष्टांनी पहिलेच हे सांगून ठेवले की मसीहाला मारणारे लोक त्याचे कपडे फाडून वाटून घेण्यासाठी चिठ्ठ्या टाकतील आणि मसीहाचा एक जवळचा माणूसच त्याचा घात करेल. जखरा संदेष्टाने सांगितले की मसीहाचा घात करण्यासाठी त्याच्या जवळच्या माणसाला वेतन म्हणून चांदीचे 30 नाणे दिले जातील. संदेष्टांनी मसीहा कसा मरेल याचेही वर्णन केले होते. यशयाने भविष्य केले की लोक मसीहावर थुकतील, त्याची थट्टा करतील व त्यास फटके मारतील. जरी त्याने काही वाईट केलं नाही तरी त्याला खिळे ठोकून भयंकर वेदना दायक मरण देतील. संदेष्टांनी हे पण सांगितले की मसीहा परिपूर्ण व निष्पाप असेल. तो सर्व लोकांच्या पापांसाठी पश्चाताप म्हणून मरेल. त्याला मिळालेली शिक्षा माणूस आणि देव यांच्यामध्ये जवळीक निर्माण करेल. या कारणासाठी मसीहास ठेसावे अशी देवाची इच्छा होती. संदेष्टांनी भविष्य केले होते की मसीहा मरेल आणि देव त्याला पुन्हा जिवंत करेल. मसीहाच्या मरणानंतर व त्याच्या पुन्हा जिवंत होण्याच्या द्वारे देव आपली योजना पूर्ण करील. पाप्यांचे तारण करून एक नवा करार स्थापित करेल. देवाने संदेष्टांना मसीहाविषयी भरपूर गोष्टी सांगितल्या पण त्या संदेष्टांपैकी कोणाच्याही वेळी मसीहा आला नाही. शेवटच्या भविष्यवाणीनंतर जवळपास 400 वर्षांनी अगदी योग्य वेळेत देवाने मसीहाला जगात पाठवले.